उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कोकणातले बडे नेते रविवारी एकत्र आल्याचं पाहायला मिळालं। सीएम एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याचं यासाठी निमित्त ठरलं। शासन आपल्या दारी हा कार्यक्रम कुडाळ्यात 6 जूनला होतोय, त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कुडाळ्यात येणार आहेत। मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री रवींद्र चव्हाण, उद्योग मंत्री उदय सामंत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार रवींद्र फाटक आणि माजी खासदार निलेश राणे हे एकत्र आले होते। शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या तयारीची पाहुयात नेमकं काय घडलंय। तुला सांगू का, ते इतकं थंड करून टाकतो हे प्रॉब्लेम येत नाही का? ते पण करा राजन देवीच्या लग्नाला माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, जिल्ह्याचे सुपुत्र आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, आमदार नितेशजी राणे, माजी खासदार निलेशजी राणे सर्वच या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सक्रिय आहेत। आजच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली। त्या बैठकीला मी आणि दीपकभाई देखील उपस्थित होतो। फार मोठा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम 6 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होईल। जवळजवळ 15 ते 20 हजार लाभार्थ्यांना ऑन दी स्पॉट दाखले किंवा त्यांचे बेनिफिट्स देण्याचा हा कार्यक्रम आहे आणि स्वतः एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे। त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल। सुरुवातीला हा कार्यक्रम मोपयाला साहेब येतील, त्याच्यानंतर दीपकभाईंच्या इथे जी भूमिपूजनं आहेत ती मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होतील, त्याच्यानंतर हा कार्यक्रम होईल आणि या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री पुन्हा मुंबईला जातील आणि तिथनं ग्वाल्हेरला जातील। सावंतवाडी मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम पहिला नियोजित होता, नंतर याची जागा बदलून कुडामध्ये करण्यात आली, त्याचं कारण नाही। नियोजित कार्यक्रम सावंतवाडीतला अजूनही आहे, तो रद्द झालेला नाही। 2 कार्यक्रम करायचे ठरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांशी ज्यावेळी चर्चा झाली त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की हा मध्यवर्ती ठिकाणी कुडाळला व्हावा आणि सावंतवाडीचा कार्यक्रम नंतर व्हावा आणि मोठ्या मनानं दीपकभाईंनी देखील ते स्वीकारलं। आम्ही सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम करतोय। त्याच्यामध्ये पालकमंत्री महोदय, दीपकभाई, मी तर इथला पाहुणा आहे, परंतु या कार्यक्रमामध्ये आम्ही जे कार्यक्रम केले त्याच्यातनं आमच्याकडे ज्या काही इनपुट्स आहेत ते फक्त देण्याच्या निमित्तानं मी इथं आलो आहे, परंतु हा कार्यक्रम सगळ्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल। एकाच ठिकाणी आणणं आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टी सरकारमधल्या असणाऱ्या अधिकारी वर्गाकडून होणाऱ्या अडचणी यांना सुद्धा बऱ्याच नागरिकांना सामना करावा लागत असतो। त्यामुळे या सगळ्या अडीअडचणी दूर व्हाव्या आणि एक खिडकी योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने सगळेच्या सगळे या ज्या लाभार्थ्यांना योजना मिळाल्या पाहिजे त्याचा एक वेगळं असं ज्वलंत उदाहरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं। सिंधुदुर्गामध्ये सुद्धा जवळजवळ 75,000 लाभार्थ्यांना या सगळ्या योजनांचा फायदा हा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे आणि त्याचाच अनुषंगाने हा कार्यक्रम हा आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये 6 तारखेला या सिंधुदुर्गात होतो। आपल्या तरी कार्यक्रम होतोय, आपण पालकमंत्री आहात, कशा पद्धतीने आता नियोजन पूर्णत्वास येते अंतिम टप्प्यात? ते आपणा सर्वांना माहिती आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून तळागाळातील हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे हे दाखवून देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांमध्ये कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।